आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात। नॅप आय हॉस्पिटल मिरज संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबिटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार। आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराइज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली। दर्शको नमस्कार, मी आता आहे पनवेल येथे आणि तुम्ही पाहू शकतात की हा मुंबई गोवा महामार्ग आहे। माझ्या मागे आणि माझ्या पाठीमागे तुम्ही पाहू शकतात तर सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण हे आज पुन्हा एकदा मुंबई गोवा महामार्गाची पाहणी करणार आहेत आणि त्यासाठी ते आता पनवेल येथे आहेत। पनवेल येथून ते या महामार्गाची पाहणी करणार आहेत। अगदी पनवेल ते अगदी इंदापूरपर्यंत ते महामार्गाची पाहणी करणार आहेत। माझ्या तुम्ही पाहू शकता दर्शको कशा पद्धतीने सध्या अगदी युद्ध पातळीवर या महामार्गाचं काम सुरू आहे। तुम्ही पाहू शकता दर्शको अगदी युद्ध पातळीवर या महामार्गाचं काम सुरू झालेलं आहे। अगदी गणेशोत्सवापूर्वी एकेरी वाहतूक काही करून या महामार्गावरून सुरू करणार अशा पद्धतीचं आश्वासन हे बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी दिलेलं होतं आणि त्या पद्धतीने इथे हे बांधकाम आता रस्त्याचं अगदी युद्ध पातळीवर हा रस्त्याचं काम सुरू आहे। तुम्ही पाहू शकता रवींद्र चव्हाण स्वतः या रस्त्यावर उतरलेले आहेत आणि आता ते पुन्हा एकदा पाहणी करणार आहेत। रस्त्याच्या जाण्यासाठी गाव दोन्ही बाजूला आहे, जाण्यासाठी काही लोकांनी या सगळ्या गोष्टी सर्वांची पूर्तता कशी करता येऊ शकते या सगळ्या विषयाला गेली एक वर्ष आम्ही प्रत्यक्षपणे रस्त्यावरती आणि आमच्या ऑफिसमध्ये म्हणजे मंत्रालयात सर्व भागांमध्ये या सगळ्यांच्या बैठका घेऊन त्या सगळ्या गोष्टींना न्याय कसा देता येईल, भूसंपादनाची प्रक्रिया 100% कशी पूर्ण होईल या सगळ्या गोष्टी केल्या आहेत। त्यामुळे आता अडथळा काही नाही, फक्त काम जलद गतीने व्हायला हवं। यंत्रसामुग्री रस्त्यावरती आहे, यंत्रसामुग्री रस्त्यावरती असल्यामुळे सगळी कॉन्ट्रॅक्टर पूर्ण ताकदीने काम करतात। सर, यंत्रसामुग्री आहे, आता अडथळा कुठला नाही आहे आणि काम टप्प्यात आहे, असं असतानाही मनसेने राज ठाकरे यांनी मुंबई गोवा महामार्गाचं आंदोलन छेडलेलं आहे, पदयात्रा काढणार आहेत। एकंदरीत त्याची गरज वाटते का तुम्हाला, काय म्हणाल? मी या सर्व गोष्टींवरती बोलणं योग्य नाही, परंतु एक गोष्ट फार महत्त्वाची आहे की आम्ही वारंवार जे सांगतो आहे की रस्त्याचं काम गणपतीच्या अगोदर पूर्ण होणार आहे। लोकशाही मार्गाने आंदोलन करण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे, त्यामुळे त्यांनी लोकशाही मार्गाने आंदोलन करण्यासाठी काहीही अडचण नाही। परंतु या आंदोलनाची ज्यावेळेला सुरुवात झाली, ती सुरुवात कशी झाली तर आंदोलन करत असताना त्यांनी बऱ्याच ठिकाणी तोडफोड केली। आमचं फक्त विनम्रपणे एवढीच विनंती आहे की आपण असं काही करू नका। याचा अर्थ की आपण ज्यावेळेला असं करा त्यावेळेला कदाचित काय होतं की या ठिकाणी असणारी यंत्रसामुग्री ही काही आम्ही बऱ्याच लोकांना रिक्वेस्ट केली आहे की बाबा हे यासाठी आम्हाला मदत करा। त्यामुळे अनेकांनी स्वतःच्या मशिनरी यामध्ये टाकून आम्हाला मदत करतायत, सहकार्य करतायत, कोकणवासियांना सहकार्य करतात। त्यामुळे फक्त आम्ही विनम्र अशी विनंती केली। त्यामुळे लोकशाही पद्धतीने आंदोलन करण्यासाठी कोणाची अडचण नाही आणि आम्हाला त्यामध्ये काही म्हणजे त्यांनी करू नये असं माझं मत आहे। नक्कीच सर, शेवटच्या टप्प्यामध्ये असलेलं हे काम आणि गणपतीवासियांसाठी केलेलं आश्वासन 100% काम सुद्धा प्रगतीपथावर आहे। आज तुम्ही पाहणी दौरा पूर्ण करताय, तिसरा दौरा तुमचा आहे आणि तुम्ही करत असलेल्या दौऱ्याचा नक्कीच अधिकारी वर्ग आणि मंत्र्यामुळे काम अजून अधिक जलद गतीने होईल असा विश्वास वाटतो। हा गेल्या काही दिवसामध्ये जवळजवळ म्हणजे जागेवरती मशीन्स कशा टप्प्यामध्ये काम करतात। हा पाहणी दौरा
कितवा दौरा यासाठी नाहीये, हा पाहणी दौरा यासाठी आहे. मी आताही ज्यावेळेला पनवेल ऑफिसमध्ये बसलो होतो त्यावेळेला अधिकाऱ्यांबरोबर त्यांच्याशी चर्चा केली. कॉन्ट्रॅक्टर प्रत्यक्षात जो काम करतोय त्याच्याशी चर्चा केली. त्याच्याशी चर्चा करत असताना कोणत्या भागांमध्ये आता काम सुरू आहे, वाशी नाक्यापासून पुढचं काम किती दिवसात पूर्ण होणार आहे, ब्रिजवरती मॅस्टेक कधीपर्यंत टाकून होणार आहे, या सगळ्या गोष्टी म्हणजे या 42 किलोमीटरमध्ये या सगळ्या गोष्टी कशा पूर्ण होणार आहेत किंवा कशा पद्धतीने काम होणार आहे या सगळ्या गोष्टीची चर्चा करणं आणि त्यांना एक धीर देणं की बाबा रे आम्हाला कोणत्याही परिस्थितीत काम पूर्ण करायचं, कोणत्याही परिस्थितीत काम पूर्ण करायचं. कॉन्ट्रॅक्टरचं काम करणारच आहे, परंतु त्यांना कुठेतरी एक कॉन्फिडन्स देणं फार गरजेचं असतं की आम्हाला फार गरजेचं आहे, तुम्ही थोडीशी तुमची ताकद वाढवा, तुम्ही स्वतःची जरा एफर्ट्स जास्त द्या असं सांगितलं. थोडंसं त्यांच्यामध्ये पण थोडासा हुरूप येतो. आता तुम्ही पाहिलं असेल ते कॉन्ट्रॅक्टर त्यांना असं स्वतःला वाटायला लागलं की नाही आम्हाला सुद्धा काम पूर्ण करायला पाहिजे. हा एक जो कॉन्फिडन्स जो द्यायला पाहिजे तो देण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही वारंवार येऊन मी येतो आहे. माझ्याबरोबर असणारे सर्व अधिकारी बरोबर सचिव लेवलचे सर्व अधिकारी सुद्धा स्वतः रस्त्यावरती येतात आणि ते स्वतः पाहत आहेत की काम कुठपर्यंत पूर्ण झालं आहे, कशा पद्धतीने पूर्ण झालं आहे, अडचणी काय आहेत, या सगळ्या गोष्टी तपासणं फार गरजेचं आहे. तर पाहू शकतात कशा पद्धतीने हा दौरा अगदी रवींद्र चव्हाण यांचा सुरू आहे. अगदी पनवेल येथून ह्या रस्त्याला या पाहणी दौऱ्याला सुरुवात झालेली आहे. खरं तर हा त्यांचा 8वा दौरा आहे. एकंदरीत सर्व अधिकारी बांधकाम विभागाचे आणि सर्व कॉन्ट्रॅक्टर यांना सोबत घेऊन त्यांचा हा दौरा अगदी युद्धपातळीवर काही करून हे फार एक मोठं चॅलेंज त्यांच्यासमोर आहे. खरं तर अगदी पनवेल ते इंदापूरपर्यंत हा आजचा दौरा आहे आणि एकंदरीत सर्व अधिकारी कॉन्ट्रॅक्टर या दौऱ्यामध्ये सहभागी झालेले आहेत आणि अगदी झंझावती असा हा दौरा आहे. खरं तर रवींद्र चव्हाण यांनी अगदी ठामपणे सांगितलेलं आहे की काही करून गणेशोत्सवा पूर्वी हा आपण रस्ता एकेरी वाहतूक या मुंबई गोवा महामार्गावरून सुरू होणार आणि एक फार मोठं आव्हान त्यांच्या समोर आहे आणि त्यामुळे अगदी दिवस रात्र या कामाची पाहणी ते करण्यासाठी रस्त्यावर उतरत आहेत. खरं तर आज त्यांचा हा पाहिला असेल तर आज एकंदरीत जर पाहिलं असेल तर आज हा त्यांचा 8वा दौरा आहे, पाहणी दौरा आहे. जर पाहिलं असेल तर उद्या मनसेचे नेते अगदी युवा नेते अमित ठाकरे यांचा खरं तर या मुंबई गोवा महामार्गावर कोकण जागर हा पदयात्रा त्यांनी ठेवलेली आहे आणि याच पदयात्रेच्याच पार्श्वभूमीवर खरं तर आज रवींद्र चव्हाण यांनी हा दौरा आयोजित केलेला आहे. एकंदरीत महामार्गाची एकंदरीत आतापर्यंत झालेले जे काही काम आहे त्याची त्यांनी पाहणी केलेली आहे. जिथे कुठे अडचणी येत आहेत तर तिथे सर्व त्या जे संबंधित कॉन्ट्रॅक्टर आहेत किंवा त्या विभागाचे सर्व अधिकारी आहेत त्यांना एकत्र घेऊन त्यावर तातडीने तोडगा कसा काढता येईल या संदर्भात ते चर्चा करत आहेत. खरं तर आज सकाळी या दौऱ्याला त्यांची सुरुवात झाली. पनवेल येथील शासकीय विश्रामगृहात त्यांनी सर्वप्रथम सर्व बांधकामचे सर्व अधिकारी यांना बोलवून घेतलं होतं आणि त्याचबरोबर कॉन्ट्रॅक्टर यांना बोलवून घेतलं होतं. त्यांच्यासोबत त्यांनी एक अर्धा तास चर्चा केली की एकंदरीत आतापर्यंत काम कुठपर्यंत आलेलं या हे केले. तुम्ही पाहू शकतात हा महामार्ग आहे आणि या महामार्गावर अशा पद्धतीने अजूनही खड्ड्यांचं साम्राज्य आहेत आणि त्यातून पाहिलं असेल तर फार बिकट अवस्था देखील आहे हायवेची झालेली. कारण ज्या पद्धतीने आता अगदी पावसाळ्याचे हे दिवस सुरू आहेत आणि त्यामध्ये हे युद्ध पातळीवर काम सुरू आहे. मी आमच्या दर्शकांना दाखवू इच्छितो की अशा पद्धतीने आता हे फलक लावण्यात आलेले आहे, मोठमोठे बॅनर लावण्यात आलेले आहे. अमित ठाकरे यांच्या या कोकण पदयात्रा दौऱ्याचे असे मोठे मुंबई गोवा मार्गावर हे असे मोठ्या प्रमाणात फलक झळकविण्यात आलेले आहे आणि खऱ्या अर्थानं उद्यापासून त्यांची कोकण जागर ही पदयात्रा सुरू होणार आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवर आज खुद्द बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी हा पाहणी दौरा आयोजित केलेला आहे.
सकाळी त्यांनी अगदी पनवेल सर्किट हाऊस येथून या दौऱ्याची त्यांची पाहणी दौरा त्यांचा सुरू झालेला आहे। तो आता अगदी इंदापूरपर्यंत ते संपूर्ण या आतापर्यंत झालेल्या कामाची पाहणी करणार आहेत। अजून कुठेही काही अडचणी येत असतील तर त्या अडचणींचा निपटारा देखील या दौऱ्यात ते करणार आहेत आणि त्यामुळे सर्व अधिकारी व त्याचबरोबर कॉन्ट्रॅक्टर यांना सोबत घेऊन हा दौरा त्यांचा होत आहे। निश्चितच अगदी युद्ध पातळीवर कामाला सर्व यंत्रणा लागलेल्या आहेत। ज्या आवश्यक असणाऱ्या अतिशय महत्त्वाच्या ज्या मशिनरी आहेत त्या देखील इथे तैनात करण्यात आलेल्या आहेत आणि काही करून गणेश चतुर्थी सणापूर्वी हा मुंबई गोवा मार्गावरील रखडलेला हा जो प्रश्न आहे बरीच वर्ष रखडलेला आहे। 2008 पासून खऱ्या अर्थानं या रस्त्याला सुरुवात झाली होती, मात्र अद्याप तो महामार्ग अजून सुरू झालेला नाही आणि अगदी ज्या पद्धतीने गेल्या काही दिवसापासून यावर संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत। खरं तर कोकणातील सर्वात मोठा सण म्हणजे गणेशोत्सव आहे आणि या गणेशोत्सवाला जाणाऱ्या चाकरमानांना आजही या रस्त्यावरून जाताना अतिशय खड्ड्याचं साम्राज्य पसरलेले आहे आणि अतिशय बिकट अवस्था या रस्त्याची झालेली आहे आणि त्याला कुठेतरी चाकरमानी फार या त्रस्त झालेले होते आणि त्यांचा संताप हा व्यक्त होत होता। आज सकाळी 8 वाजता खरं तर सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी पुन्हा एकदा मुंबई गोवा महामार्गाच्या एकूणच चाललेल्या युद्धपातळीवर चाललेल्या कामाच्या पाहणीसाठी दौरा सुरू केला। खरं तर 8 वाजता हा दौरा सुरू झाला अगदी पनवेल शासकीय विश्रामगृहाच्या इथून आणि आता खरं अगदी 12 वाजायला आलेले आहेत। मात्र हा दौरा सुरू झाल्यापासून आता जर पाहिलं असेल तर अगदी आता आम्ही पनवेल थोडंसं क्रॉस करून आता अगदीच पेनपर्यंत पोहोचू। अजून पेन इथून एक 4 ते 5 किलोमीटर आहे। मात्र गेले 3 तास हा दौरा वाहतूक कोंडीमध्ये अडकलेला आहे। तुम्हाला मी दाखवू इच्छितो, आमच्या सर्व दर्शकांना दाखवू इच्छितो की कशा पद्धतीने वाहतूक कोंडी आता इथे सुरू आहे। खरं तर पूर्णपणे या वाहतूक कोंडीमध्ये आता 3 तास गेलेले आहेत। खरं तर हा इथे म्हणजे गणेशोत्सवापूर्वी महामार्गाचा एक लेन ही पूर्णपणे सुरू करण्यात येईल अशा पद्धतीचं आश्वासन हे रवींद्र चव्हाण यांनी दिलं होतं। त्यामुळे तुम्हाला दाखवू इच्छितो की सध्या एका लेनचं काम थोडं सुरू आहे आणि मी आमच्या दर्शकांना दाखवू इच्छितो। तर हा मुंबई गोवा महामार्ग आहे ज्याचं काम आता सुरू आहे। तर हा मुंबई गोवा महामार्गाचा हा चौपदरीकरणाचं हे काम सुरू आहे। तर एका बाजूची लेन जी आहे ती गणेशोत्सवापूर्वी सुरू करू अशा पद्धतीचं आश्वासन हे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी दिलेलं होतं आणि त्या पद्धतीने हा एक लेनचं काम सध्या सुरू झालेलं आहे। ते तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने अगदी कॉन्क्रीटचा हा रस्ता बनविण्यात आलेला आहे आणि मात्र याचा मोठा फटका कारण हे आत्ताच काम झालेलं आहे आणि त्यामुळे पूर्णपणे एका बाजूची वाहतूक ही पूर्णपणे बंद करण्यात आलेली आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।